मागच्या व्हिडिओमध्ये आपण असेक्शुअल रिप्रोडक्शनचे 3 टाईप्स बघितले, तर त्यातला चौथा जो टाईप आहे व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन, तो आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर प्लांट रिप्रोड्यूस असेक्शुअली थ्रू देअर व्हेजिटेटिव्ह पार्ट्स, हेन्स द न्यू प्लांट फॉर्म आर जेनेटिकली आयडेंटिकल टू देअर पॅरेंट्स. सेम असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये जे नवीन प्लांट तयार होतं ते कसं असतं, आयडेंटिकल असतं. तसंच व्हेजिटेटिव्हमध्ये होतं, फक्त एखाद्या प्लांटचा एक वेगळा पार्ट, व्हेजिटेटिव्ह पार्ट घेऊन त्याला नवीन प्लांट म्हणून जगवलं जातं. त्याला व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन म्हणतात. ॲग्रिकल्चर अँड हॉर्टिकल्चर एक्सप्लॉइट द व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन इन ऑर्डर टू मल्टिप्लाय द फ्रेश स्टॉक ऑफ प्लांट. ॲग्रिकल्चर आणि जे फळं उत्पादन करणारी, फुलं उत्पादन करणारी जी सिस्टीम आहे, ते काय करतात, व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन करून जास्त फ्रेश स्टॉक काय करतात, प्लांट्सचा तयार करत असतात. व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन डन बाय फॉलोइंग मेथड. व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन टोटल 3 टाईपने डन केले जाते. एक कटिंग, ग्राफ्टिंग अँड टिश्यू कल्चर. त्यातलं कटिंग आज आपण बघणार आहोत. कटिंग, अ स्मॉल पीस ऑफ एनी व्हेजिटेटिव्ह पार्ट ऑफ द प्लांट हॅव्हिंग 1 or more बर्ड इज यूज फॉर प्रपोगेशन. कटिंगमध्ये काय होतं, एखाद्या प्लांटचे 2 किंवा 2पेक्षा जास्त बर्ड्स असतील, तर त्यातला एक बर्ड कट करून त्याला नवीन जागी लावलं जातं आणि एक नवीन प्लांट म्हणून ते काय केलं जातं, जन्माला येतं. एक्झाम्पल आहे रोज आणि ब्लॅकबेरी. ठीक आहे. त्याच्यानंतर सेकंड आहे ग्राफ्टिंग. ग्राफ्टिंग, द पार्ट्स ऑफ 2 plants आर जॉईन इन सच अ वे दॅट दे ग्रो ॲज अ प्लांट, ॲज अ वन प्लांट. इन दिस मेथड द पार्ट ऑफ स्टीम कंटेनिंग मोर दॅन 1 bird इज जॉईन ऑन रूटेड प्लांट कॉल्ड स्टॉक. ठीक आहे. ग्राफ्टिंगमध्ये काय होतं, 2 प्लांट्स असतात, त्यांना एकत्र करून एक प्लांट म्हणून जगवलं जातं, ज्याला आपण कलम बोलतो. ठीक आहे. त्यातला जो अप्पर पार्ट असतो तो एका वेगळ्या झाडाचा असतो आणि लोअर पार्ट असतो तो एका वेगळ्या झाडाचा असतो. याचं एक सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल आहे पोमॅटो. ज्या झाडाच्या रूट्सना, ज्याचं रूट असतं ते बेसिकली पोटॅटोच्या झाडाचं वापरलेलं असतं, त्याच्यामुळे त्याच्या रूट्सना पोटॅटोज येतात आणि अपसाईडला टोमॅटोच्या झाडाचं स्टेम यूज केलेलं असतं, त्याच्यामुळे त्याच्यावरती टोमॅटोज येतात. तर हे काय आहे, ग्राफ्टिंगचं एक्झाम्पल आहे. आणि जो थर्ड टाईप आहे तो आहे टिश्यू कल्चर. इट इज मेथड बाय विच द स्मॉल अमाऊंट ऑफ प्लांट टिश्यू इज केअरफुली ग्रो टू गिवन प्लांट लेट. टिश्यू कल्चरमध्ये काय होतं, एखाद्या प्लांटचे टिश्यूज, जसे आपल्या बॉडीमध्ये सेल असतात, सेलच्या एका पूर्ण समूहाला काय बोललं जातं, टिश्यू बोललं जातं. तसंच प्लांटचा एखादा असा पार्ट घेतला जातो आणि त्याला एक नवीन प्लांट म्हणून काय केलं जातं, वाढवलं जातं. ही सिस्टीम आहे, तिला काय बोलतात, टिश्यू कल्चर बोलतात. ठीक आहे. आपण एक क्विक रिव्हिजन घेऊयात. असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये टोटल 4 टाईप होते. त्यातले 3 टाईप आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले आणि आज आपण व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन बघितलं, ज्याच्यामध्ये आपण व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन म्हणजे काय असतं, त्याचे टाईप्स बघितले आणि त्यांच्या डेफिनेशन्स आणि एक्झाम्पल्स बघितले. ठीक आहे. आता असेक्शुअल रिप्रोडक्शन. असेक्शुअल रिप्रोडक्शन इट इन्व्हॉल्व्स फ्युजन ऑफ 2 कंपॅटिबल गॅमेट्स ऑर सेक्स सेल. सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये काय होतं, असेक्शुअलमध्ये सेक्स गॅमेट्स यूज होत नव्हते, सेक्स सेल्स यूज होत नव्हत्या. याच्यामध्ये काय होतं, सेक्स सेल्स इन्व्हॉल्व होतात. द फ्लावर इज स्पेशलाइज रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर ऑफ अ प्लांट इन विच सेक्शुअल रिप्रोडक्शन टेक्स प्लेस. फ्लावर एक सगळ्यात मेन पार्ट आहे, स्ट्रक्चर आहे, ज्याच्यामध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन काय होतं, भाग घेतला जातो. द फंक्शन ऑफ फ्लावर इज प्रोड्यूस हॅप्लॉइड गॅमेट्स अँड टू इन्श्युअर दॅट फर्टिलायझेशन विल टेक्स प्लेस. फ्लावरचं फंक्शन काय, तर हॅप्लॉइड सेल्स काय करायच्या, फॉर्म करायच्या आणि ह्याची खात्री करून घ्यायची, इन्श्युअर करायचं की फर्टिलायझेशन होते की नाही. ठीक आहे. टिपिकल फ्लावर कन्सिस्ट ऑफ 4 पार्ट्स, दॅट इज कॅलेक्स, कोरोला, अँड्रेशियम अँड गायनेशियम. या चौघांचा आपण नेक्स्ट स्ट्रक्चर ऑफ फ्लावरमध्ये डिटेलमध्ये स्टडी करणार आहोत. पण टिपिकल फ्लावरमध्ये काय काय पार्ट्स असतात, कॅलेक्स, कोरोला, अँड्रेशियम अँड गायनेशियम. ठीक आहे. सेक्शुअल रिप्रोडक्शन इन्व्हॉल्व्स 2 मेजर इव्हेंट्स. सेक्शुअल रिप्रोडक्शन करण्यासाठी काय, 2 मेजर इव्हेंट्स होतात, एक मिओसिस आणि 2 फ्युजन ऑफ गॅमेट्स. ठीक आहे. सेक्शुअल रिप्रोडक्शन इज कॅरेक्टराइज बाय फ्युजन ऑफ द मेल अँड फिमेल गॅमेट्स. ठीक आहे. सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये काय होतं, फ्युजन होतं, पण कोणाचं, एक मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट्स, त्याला काय बोललं जातं, फर्टिलायझेशन. रिप्रोडक्शन ऑकर इन फॉलोइंग सिक्वेन्स. रिप्रोडक्शन टोटल 3 सिक्वेन्सेसमध्ये फॉलो होतो, एक प्री फर्टिलायझेशन, फर्टिलायझेशन आणि पोस्ट फर्टिलायझेशन. ठीक आहे. अँड द लास्ट पार्ट,
द मेल रिप्रोडक्टिव्ह वॉल ऑफ फ्लावर इज कॉल्ड अँड्रोशियम अँड फिमेल रिप्रोडक्टिव्ह वॉल ऑफ अ फ्लावर इज कॉल्ड गायनेशियम. ठीक आहे, अँड्रोशियम आणि गायनेशियम म्हणजे काय? गायनेशियम म्हणजे फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट आणि अँड्रोशियम म्हणजे काय? मेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट. त्यांचा डिटेलमध्ये आपण स्टडी करणार. एक क्विक रिव्हिजन घेऊयात. व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शनमध्ये त्याची डेफिनेशन, त्याचा यूज कुठे कुठे होतं आणि त्याच्या ज्या 3 मेथड्स आहेत त्यांचा स्टडी होता. कोणत्या कोणत्या 3 मेथड्स? एक कटिंग, ग्राफ्टिंग आणि टिश्यू कल्चर. त्यांच्या छोट्या छोट्या डेफिनेशन बघितल्या. त्याच्यानंतर सेक्शुअल रिप्रोडक्शनचे टोटल 8 पॉईंट्स बघितले, ज्या वर्डच्या खाली मी अंडरलाईन केले ते आपले कीवर्ड्स असू शकतात, ज्याच्यातून लर्न करायला इझी होईल. तर या नोट्स काढून ठेवा आणि स्टडी करा.